आणि आमचे माजी पंतप्रधान, माजी अर्थमंत्री आणि माजी रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर डॉक्टर मनमोहन सिंग आणि पहिल्या दिसा भाकीत केल्ले की हो कॉलॉसल लॉस, अति प्रचंड असं नुकसान देशाच्या इकॉनॉमीक जातले. या कारणामुळे अर्थव्यवस्थेचे कंबरडे मोडटले, बारीक लोक अक्षरशः पिसून वतले. हे विधारक सत्य आज भारतीय जनतेसमोर आज उघडे झाले आसा. 2 वर्सां फाटी याच दिसा 8 नोव्हेंबराक मोदी सरकारान एक अत्यंत घातक, देशविरोधी, अँटी नॅशनल कृत्य केले. ते म्हणजे मध्यरात्री तांणी नोटबंदी जाहीर केली की अवघे पूज्य 3%, 0.3% मनी did not come back to the Reserve Bank. That amounts to about 10,000 crores. हो 10,000 कोटींचा फायदो निश्चित रिझर्व्ह बँकेक जालो, कारण ते पैसे परत येऊंक ना बँकेकडे. परंतु 500 रुपये आणि 2,000 रुपयांचे नवे नोटो छापण्यासाठी आपल्या सरकाराक सुमारे 22,000 कोटी रुपये खर्च करचे पडले. म्हणजेच 12,000 कोटीची नुकसानी मोदींच्या ह्या कृत्यामुळे घडली. मोदी सरकारने पाय उतारवावं. मोदी सरकारने हे पापाचं प्रायश्चित्त घ्यावं. आणि भारतीय जनतेला आमचं आवाहन आहे की आता ज्या लोकसभा निवडणुका येत आहेत त्या निवडणुकीमध्ये या सरकारचा सपशेल पराभव करा.